डॉक्टर डी वाई पाटिल पॉलिटेक्निक कसबा पावड़ा कोल्हापुर शासनाचा सर्व प्रकारचा स्कॉलरशिप्स उपलब्ध या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत वाईफाई इंटरनेट सुविधा आणि सुसज्ज कंप्यूटर सेंटर सर्व उपकरणांसह अद्ययावत लॅबोरेटरीज तसेच LCD प्रोजेक्टर युक्त क्लासरूम्स अनुभवी व तज्ञ स्टाफचे मार्गदर्शन रेफरन्स बुकसह परिपूर्ण ग्रंथालय विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी डॉक्टर DY पाटील पॉलिटेक्निक कसबा पावडा कोल्हापूर शाहू महाराजांची 148 या जयंतीच्या निमित्ताने त्यांना आपण सर्वांनी वंदन केलेलं आहे आणि हे वर्ष त्यांच्या स्मृती वर्षाचं 100वं वर्ष आहे आणि 2024 साली त्यांचं जन्म शतकोत्तर समारंभ हे आपल्याला फार मोठ्या उत्साहाने करायचं आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्याबद्दल आता जास्त बोलावं असे काय आज वेळ नाही, कारण त्यांचं अतिशय कमी आयुष्यामध्ये त्यांनी केलेलं काम हे हिमालया एवढं आहे. त्यांनी सामाजिक परिवर्तनासाठी समतेसाठी ज्या पद्धतीने काम केलं त्यांना आयुष्य कमी मिळालं, परंतु त्यांनी जे निर्णय घेतले तो गर गरीब दीनदलित सामान्य शेतकरी मजूर आणि आपल्या संस्थांमध्ये कोल्हापूर ते मला वाटते कर्नाटकच्या हद्दीपर्यंत या सगळ्या संस्थांमध्ये त्यांनी अनेक समाजाभिमुख निर्णय घेतले आणि ते आज या निर्णयाचं कौतुक जगभर होत आहे. त्यांनी घेतलेला आरक्षणाचा निर्णय असेल, त्यांनी घेतलेला स्त्री शिक्षणाचा निर्णय असेल, सर्व समाजातील विद्यार्थ्यांसाठी काढलेले बोर्डिंग्स असतील, त्यांनी कला क्रीडा उद्योग आणि शेतकऱ्यांच्यासाठी बांधलेलं राधारणी धरण जे स्वतःच्या खजिन्यातलं बांधलेलं असेल, म्हणजे हा राजा हा रयतेचा राजा होता. आणि अनेक वेळाचा उल्लेख मी केलेला आहे, या देशात हजारो राजे राजवाडे झाले, परंतु आपण दोनच राजांच्या आपण पालख्या वाहतोय. छत्रपती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज आणि त्यांच्या या 148 जयंतीच्या निमित्ताने मी मनोभावे त्यांना वंदन करतो, विनम्र अभिवादन करतो. आणि छत्रपती शाहू महाराजांचा हा जो समतेचा जो संदेश आहे ते आयुष्यभर आम्ही जगत राहू, कोल्हापूरकर त्याचा आदर्श निर्माण करत राहतील आणि अशा प्रकारचं काम आपण कोल्हापूर जिल्ह्यानं संपूर्ण देशाला आदर्शवत केलेलं आहे. आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.